नमस्कार, मी विलास बडे। न्यूज 18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत। पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा। शिवसेनेच्या खासदार भावना गवळी यांना पुन्हा एकदा ईडीकडून समन्स बजावण्यात आले। 24 नोव्हेंबरला हजर राहण्याचे आदेश या समन्सद्वारे भावना गवळींना देण्यात आले। याआधीही भावना गवळींनी वेळ मागून घेतली, आरोग्याचं कारण देत त्या चौकशीला गैरहजर राहिल्या। आता या समन्सनंतर तरी त्या चौकशीला हजर राहणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे। टीका करणारे टीका करतात, काम करणारे काम करतात। पंतप्रधानांनी शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला, लोकशाहीत अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा मोठेपणा मोदींनी दाखवला असल्याचं वक्तव्य विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलं। जे टीका करतात त्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीच केलं नाही, टीकाकारांना जनता उत्तर देईल असंही फडणवीस म्हणाले। कृषी कायद्यावरून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी विरोधकांवर टीका केली आहे। शेतकऱ्यांच्या फायद्याचे कायदे असून देखील मला समजावून सांगता आलं नसल्याचं दुःख पंतप्रधान मोदींनी व्यक्त केलं। विरोधक जे होईल त्याच्या विरोधात बोलत असतात, परंतु फायद्याचं आणि तोट्याचं काय ते जनतेनं ठरवायला हवं असंही पाटील म्हणाले। कृषी कायदे मोदी सरकारनं मागे घेतले म्हणून काँग्रेस कार्यालयात किसान विजय दिन साजरा करण्यात आला। जय जवान जय किसान, किसान एकता जिंदाबाद अशा घोषणा देत फटाके फोडत विजय दिन साजरा करण्यात आला। डॉक्टर भालचंद्र मुणगेकर, नसीम खान, चंद्रकांत हंडोरे यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली। विधान परिषद निवडणुकीत माजी मंत्री रामदास कदम यांचा पत्ता कट झाल्यानंतर खासदार विनायक राऊत यांनी सुनील शिंदेंच्या उमेदवारीचं स्वागत केलं। खासदार विनायक राऊत आज पंढरपुरात दर्शनाला आले होते, त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत रामदास कदम यांना पक्षानं भरभरून दिलं, आमदार मंत्री अशी पदं दिली, सुनील शिंदे सुद्धा कट्टर शिवसैनिक आहेत, त्यांच्या उमेदवारीचं स्वागत करतो असं त्यांनी म्हटलं। शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी रामदास कदमांना डावलून सुनील शिंदेना उमेदवारी का देण्यात आली यावर भूमिका स्पष्ट केली आहे। रामदास कदम देखील शिवसेनेचे नेते आणि कडवट शिवसैनिक आहेत, ते अनेक वर्ष आमदार मंत्री होते। सुनील शिंदे देखील कडवट शिवसैनिक आहेत, त्यांनी आदित्य ठाकरेंच्यासाठी वरळीची जागा सोडून त्याग केला असं मत संजय राऊतांनी व्यक्त केलं, ते मुंबईत पत्रकारांशी बोलत होते। भाजप नगरसेवकाच्या फ्लॉवर पार्कचं उद्घाटन शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं। भाजप नगरसेवक शशिकांत जाधव यांच्या फ्लॉवर पार्कचं राऊतांनी उद्घाटन केलं, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली। भाजप आमदार देवयानी फरांदे यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्याला सर्वपक्षीय नेत्यांनी हजेरी लावली। काही वेळापूर्वीच राऊतांनी चंद्रकांत पाटलांवर टीका केली आणि त्यानंतर लगेचच लग्न सोहळ्याला संजय राऊत, चंद्रकांत पाटील, छगन भुजबळ एका सोफ्यावर बसलेले दिसले। दरम्यान या लग्न सोहळ्याला देवेंद्र फडणवीस, भारती पवार, प्रवीण दरेकर हे सुद्धा उपस्थित आहेत। ज्यांनी समीर वानखेडे यांच्या जातीचा मुद्दा उपस्थित केला त्यांनी कायदा वाचला नाही असा अप्रत्यक्ष टोला प्रकाश आंबेडकरांनी नवाब मलिकांना लगावलाय। समीर वानखेडे बरोबर असल्याचं मत प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केले। त्यांच्यावर जात आणि धर्माच्या मुद्द्यावर संकट येईल असं वाटत नसल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले। समीर वानखेडे यांची बाजू भक्कम असल्याचंही त्यांनी म्हटलंय। मुंबई महानगरपालिकेनं प्रसिद्ध केलेल्या टीचिंग निविदेत सत्ताधारी शिवसेनेनं प्रशासनाच्या मदतीनं 100 कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आलाय। या निविदा तातडीनं रद्द करून यातील घोटाळ्याचे चौकशी करण्याची मागणी भाजपचे प्रदेश कोषाध्यक्ष आमदार मिहीर कोटेचा यांनी केली आहे। 5 कंत्राटदारांनी या निविदेत 380 कोटींची बोली सादर केली, मात्र 569 कोटींची निविदा प्रसिद्ध झाली। अवघ्या 3 महिन्यात निविदा रकमेत वाढ झाली। या घोटाळ्याची पालिका आयुक्तांनी गंभीर दखल घेऊन तातडीनं उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे। चंद्रपूरचे पालकमंत्री विजय वडेट्टीवार चंद्रपूरच्या छोट्या खेडेगावात पोहोचले। पिंपरी या छोट्या गावात पालकमंत्र्यांनी रात्रीचा मुक्काम केला। यावेळी पालकमंत्र्यांचं जल्लोषात स्वागत करत स्थानिकांनी विविध समस्या मांडल्या। शेतकऱ्यांनी शेती, महागाई याविषयीच्या समस्या पालकमंत्र्यांच्या समोर मांडल्या।
एसटी कर्मचाऱ्यांचं गेल्या 17 दिवसांपासून आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. राज्य सरकारमध्ये एसटीचं विलीनीकरण करण्यात यावं या मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे. वेगवेगळ्या प्रकारे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी एसटी कर्मचारी प्रयत्न करत आहेत. सकाळी आझाद मैदान इथं जागर आणि गोंधळ घालत सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. राज्यभरातील अनेक एसटी कर्मचारी मुंबईत आंदोलनस्थळी हजेरी लावण्यासाठी येत आहेत, मात्र पोलिसांनी मुंबईच्या वेशीवर मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावून एसटी कर्मचाऱ्यांना मुंबईत जाण्यापासून रोखण्याचे प्रयत्न केले. खारघर टोलनाक्यावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून प्रत्येक गाडीची कसून तपासणी केली जाते. पहाटेपासून 60 ते 80 एसटी कर्मचाऱ्यांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर आली. एसटी कर्मचाऱ्यांचा संप मिटत नसल्यानं एसटी महामंडळानं कारवाईचा बडगा उगारला आहे. एसटी महामंडळानं 238 रोजंदारी कामगारांची सेवा समाप्त केली आहे, तर महामंडळानं संपात सहभागी झालेल्या 297 कर्मचाऱ्यांना निलंबित केले. त्यामुळे आता निलंबित एसटी कर्मचाऱ्यांची संख्या 2776 इतकी झाली आहे. गेल्या 15 दिवसांपासून एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे, मात्र या संपात फूट पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. अमरावती विभागाचे विभाग नियंत्रक हे एसटीच्या कर्मचाऱ्यांना कामावर हजर व्हा अन्यथा सेवा समाप्त करू अशा धमक्या देत असल्याचा आरोप संपकरी कर्मचाऱ्यांनी केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या धमक्यामुळे एका कर्मचाऱ्याला हृदयविकाराचा झटका आल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला. टॉवेलच्या सहाय्यानं झाडाला गळफास लावून एसटी कर्मचाऱ्यानं आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना महाडमध्ये समोर आली आहे. संदीप तावरे असं आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या या कर्मचाऱ्याचं नाव आहे. संदीप हे साताऱ्याचे रहिवासी आहेत. महाड एसटी डेपोतील इमारतीच्या टेरेसवर जाऊन झाडाच्या फांदीला टॉवेलच्या सहाय्यानं गळफास लावून आत्महत्येचा त्यांनी प्रयत्न केला. इथल्या वॉचमन सुनील गायकवाड यांनी समय सूचक ताकद दाखवत त्यांना तिथून बाहेर काढलं आणि त्यांचा जीव वाचवला. मनमाडमध्ये एसटी कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी मुंबईच्या दिशेनं आंदोलनासाठी निघाले, मात्र मनमाडहून पंचवटी एक्सप्रेसनं मुंबईच्या दिशेनं आंदोलक निघण्याच्या वेळी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सकाळच्या सुमारास मनमाड रेल्वे स्थानकात पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. 21 कर्मचाऱ्यांना यावेळी पोलिसांनी ताब्यात घेतलं. बुलडाण्यात एसटी कर्मचारी संपावर असल्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत. बुलडाण्यात एसटी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली तरी देखील सरकार ऐकून घ्यायला तयार नाही आहे, त्यामुळे संतप्त संपकऱ्यांनी आंदोलन सुरू ठेवणार असल्याचं म्हटलं. 2 वर्षात कोरोनाच्या काळात सरकारनं तुम्हाला घरपोच पगार दिला, त्यामुळे थोडीशी माणुसकी ठेवून एसटी कर्मचाऱ्यांचा विचार करावा अशी प्रतिक्रिया पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव इथं व्यक्त केली. राज्यात एकीकडे एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू असताना नंदुरबार जिल्ह्यातून शहादा आगारातून पहिली बस बाहेर पडली. शहाद्यावरून धडगावकडे पोलीस बंदोबस्तात 5 कर्मचाऱ्यांसह ही बस रवाना झाली. शहादा आगारातील संपकरी कर्मचाऱ्यांपैकी 5 कर्मचारी कामावर परतले, त्यामुळे आगार प्रमुखांनी बस सुरू करण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यानंतर अद्यापपर्यंत कोणतीही बस स्थानकातून बाहेर पडली नाही. गेल्या आठवड्यात अमरावतीत झालेल्या हिंसाचारानं शहरात संचारबंदी लावण्यात आली, परंतु आजपासून या संचारबंदीत आणखी शिथिलता देण्यात आली असून अमरावतीत सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सर्व व्यवहार करायची परवानगी देण्यात आली आहे. इथं इंटरनेट सुविधा सुद्धा सुरू करण्यात आली आहे. बुलडाण्यातील रविकांत तुपकरांचं आंदोलन स्थगित झालंय. पालकमंत्री डॉ राजेंद्र शिंगणे यांनी तुपकरांच्या अन्नत्याग आंदोलनाला भेट देत त्यांच्याशी चर्चा केली. येत्या बुधवारी मंत्रालयात बैठक लावून चर्चा घडवून तोडगा काढू असं आश्वासन त्यांनी दिलं. सरकारनं आश्वासित केल्यानंतर तुपकरांनी आंदोलन स्थगित केलं. दरम्यान बुधवारी चर्चेत मार्ग निघाला नाही तर पुन्हा आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला. अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यातल्या ग्रामपंचायत हिरपूर इथल्या तरुण शेतकऱ्यानं आत्महत्या केली. कर्जबाजारीपणाला कंटाळून प्रवीण पोळकट यांनी विषप्राशन करून आत्महत्या केली. जयगड बंदरातील नावेद 2 ही बोट 7 खलाशांसह बेपत्ता आहे. या घटनेला जवळपास महिना पूर्ण होत आला तरी एक मृतदेह वगळता बोटीच्या संदर्भात काही ठोस माहिती अद्याप समोर आलेली नाहीये, त्यामुळे या बोटीसह त्यावरच्या खलाशांसोबत नक्की काय झालं याची चौकशी करण्याची मागणी आमदार भास्कर जाधव यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं एक मोठी कारवाई केली आहे. 1 कोटींचा दारू साठा जप्त करण्यात आला आहे. गोव्यात अवैधरित्या ही दारू आणण्यात आली. याबाबतची माहिती मिळताच उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं ही कारवाई केली.
पुण्यात पहिल्यांदाच एकाच वेळी 6 पोलीस ठाण्यात बालस्नेही कक्ष उभारण्यात आले. पाळणाघर टाईप बालस्नेही कक्षात महिला पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा आपली लहान मुलं ड्युटीच्या वेळी ठेवता येणार आहेत. तसंच या कक्षात पीडित बालकं आणि बालगुन्हेगारांचं काउन्सिलिंग केलं जाणार आहे. पुणे पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते सिंहगड पोलीस स्टेशनमधील नूतन बालस्नेही कक्षाचं औपचारिक उद्घाटन करण्यात आलं. उस्मानाबादमध्ये अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान, सोयाबीनला मिळणारा भाव कमी आहे. उस्मानाबादमध्ये या परिस्थितीचा हताश झालेल्या शेतकऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना चक्क अफू आणि गांजाची शेती करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे. सरकारनं सोयाबीनला 10,000 भाव द्यावा, अन्यथा गांजाची शेती करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली. 18 तारखेला मध्यरात्री जळगाव जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं. जळगाव जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसानं तूर आणि कांदा पिकाचं नुकसान झालंय. अवकाळी पावसाचा पिकांना मोठा फटका बसलाय, त्यामुळे आधीच आर्थिक विवंचनेत असलेला बळीराजा आणखी हवालदिल झालाय. दरम्यान हवामान खात्यानं अजून काही दिवस अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. अकोल्यातील मुरणा नदीवर उभारण्यात आलेल्या भिंतीची माती चोरून नेल्याचा प्रकार समोर आला आहे. सुमारे 1 किलोमीटर अंतरावरील भिंतीची माती चोरून नेण्यात आली आहे. भिंत चोरी गेल्या प्रकरणी पाटबंधारे विभागानं खदान पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यावरून पोलिसांनी अज्ञात आरोपीविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला. नाशिकमध्ये बिबट्याचे हल्ले सुरू असून त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दुगारवाडी इथं 2 मुलांवर बिबट्यानं हल्ला केला. जखमींवर नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात महिला वनरक्षकावर वाघानं हल्ला केलाय. व्याघ्र गणनेची पूर्वतयारी करण्यासाठी कोर क्षेत्रात गेलेल्या महिला वनरक्षकाला वाघानं हल्ला केला. यात स्वाती ढुमणे यांचा मृत्यू झालाय. सोबत असलेल्या 4 वनमजुरांनी वाघाला हुसकवण्याचा प्रयत्न केला, मात्र वाघानं उडत या महिलेला रानात नेलं. यात त्यांचा मृत्यू झाला. साताऱ्यातील खटाव तालुक्यातल्या इरडवाडी तलावात फ्लेमिंगो पक्ष्यांचं आगमन झालंय. इरडवाडी इथल्या मध्यम प्रकल्पावर वाढत्या थंडीमुळे स्थलांतरित पक्षी मुक्कामाला येऊ लागलेत. सध्या 25 ते 30 फ्लेमिंगो पक्ष्यांचा थवा या परिसरात असलेल्या पक्षीप्रेमींना पाहायला मिळतो. दरवर्षी डिसेंबर महिन्यात अखेर इरडवाडी तलावात येत असतात, मात्र महिना आधीच पक्षी आल्यानं इरडवाडी परिसरात पक्षीप्रेमींची वर्दळ वाढू लागली. काँग्रेसचे नेते नवज्योत सिंग सिद्धू यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांचा मोठा भाऊ असा उल्लेख सिद्धूंनी केलाय. मी पंजाबींचं म्हणणं मानतो, माझा भाऊ तिथं आहे, असं नवज्योत सिंग सिद्धू म्हणाले. यासोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडी, कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज 18 लोकमत. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. बघूयात इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. माओवाद्यांनी झारखंडमध्ये बॉम्बस्फोट करून रेल्वे ट्रॅक उडवलाय. केंद्रीय समिती सदस्य प्रशांत बोस याच्या पत्नीला झालेल्या अटकेच्या विरोधात माओवाद्यांनी आज भारत बंद पुकारला. माओवाद्यांनी झारखंडच्या टोरी रिचुगुटाचा या रेल्वे स्टेशनवरील रेल्वे ट्रॅक बॉम्बस्फोट करून उडवला. या घटनेनंतर इंजिन रेल्वे रुळावरून घसरलं. सुदैवानं यात कुठलीही दुखापत झाली नाही. गोव्यात आज 52व्या गोवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला सुरुवात होते. या चित्रपट महोत्सवात यंदा अनेक नव्या संकल्पनांचा समावेश करण्यात आला आहे. या जगभरातील 73 देशातील 128 चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. दरम्यान गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचंही अनुराग ठाकूर यांनी कौतुक केलंय. अनेकांनी बॉब बिस्वासचा ट्रेलर शेअर करत अभिषेकला शुभेच्छा दिल्यात. दरम्यान बॉलिवूड शहेनशाह अमिताभ बच्चन यांनी देखील अभिषेकसाठी पोस्ट लिहिली आहे. बिग बींनी त्यांच्या इन्स्टा अकाउंटवर बॉब बिस्वासचा ट्रेलर शेअर केला आहे. ट्रेलर शेअर करत त्यांनी तू माझा मुलगा आहेस हे सांगताना मला अभिमान वाटतो या आशयाचं कॅप्शन दिलं. भारताच्या T20 टीमचा कर्णधार रोहित शर्माच्या नावावर नवा विक्रम प्रस्थापित झालाय. न्यूझीलंड विरुद्धच्या दुसऱ्या T20 रोहित आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 450 सिक्स मारणारा पहिला भारतीय खेळाडू ठरलाय. इनिंगच्या चौथ्या ओव्हरमध्ये रोहितनं ॲडम मिलनेच्या बॉलिंगवर 6 मारून रोहितनं या विक्रमाला गवसणी घातली.
या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण दिवसभरातल्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्यांसाठी आमचं यूट्यूब चॅनल News18 लोकमतला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कुठेही असाल, जिथे असाल, तेथे तुम्हाला बातम्या बघता येतील फक्त यूट्यूब चॅनलवर.